हाय फ्रेंड्स, वेलकम टू ऑल ऑफ यू आणि हॅव अ नाइस डे. विद्यार्थी मित्रांनो, C पाटील अकॅडमी चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, इन लास्ट सेशन वी सॉल्व द एक्झाम्पल्स गिवन इन प्रॅक्टिस सेट 5.3. मागच्या लेक्चरला आपण प्रॅक्टिस सेट 5.3 मधील काही एक्झाम्पल्स सोडवले. टुडे वी हॅव टू स्टडी अबाउट द एक्सपान्शन ऑफ a plus b plus c ब्रॅकेट स्क्वेअर. तर मित्रांनो, आज आपण a plus b plus c ब्रॅकेट स्क्वेअरचे एक्सपान्शन स्टडी करणार आहोत. एक्सपान्शन ऑफ इन ब्रॅकेट a plus b plus c होल ब्रॅकेट स्क्वेअर. हे एक्सपान्शन कसं येतं याच्या संदर्भात आपण इन्फॉर्मेशन घेणार आहोत आणि एक्सपान्शनने आपल्याला जो फॉर्म्युला मिळेल त्या फॉर्म्युल्याचा उपयोग आपण प्रॅक्टिस सेट 5.4 मधील एक्झाम्पल सोडवण्यासाठी करणार आहोत. म्हणजे पहिल्यांदा आपण एक्सपान्शन फॉर्म्युला डिराइव्ह करू आणि तो फॉर्म्युला मिळाल्यानंतर त्याच्यावर आधारित असणारे एक्झाम्पल्स पुढच्या प्रॅक्टिस सेट मध्ये ते सोडवून घेऊ. सो फ्रेंड, a plus b plus c ब्रॅकेट स्क्वेअर मीन्स व्हॉट? लक्षात घ्या, a plus b plus c होल ब्रॅकेट स्क्वेअर इज इक्वल टू a. म्हणजे याचा अर्थ असा होईल a plus b plus c होल ब्रॅकेट स्क्वेअर म्हणजे a plus b plus c या ब्रॅकेटचा दोनदा गुणाकार म्हणजे मल्टिप्लिकेशन. सो a plus b plus c into a plus b plus c. पहा आपण काय करतोय लक्षात घ्या, स्क्वेअर म्हटलाय म्हणून या ब्रॅकेटचं 2 टाइम्स मल्टिप्लिकेशन घेतलं, दोनदा गुणाकार येईल. आता पहा, एका ब्रॅकेट मधील पूर्ण संख्यांनी जर आपल्या दुसऱ्या ब्रॅकेट मधील संख्यांना गुणायचं असेल तर आपण काय करतो की फर्स्ट टर्म मधील एकेका संख्येने पूर्ण होल सेकंड ब्रॅकेटला मल्टिप्लाय करून देतो. सो त्या पद्धतीने या ठिकाणी आपण मांडणी करून घेऊ. पहा, म्हणजे पहिल्या ब्रॅकेट मधील a ने अगोदर या पूर्ण ब्रॅकेटला मल्टिप्लाय करून घेऊ. मग काय होईल पहा, या ठिकाणी a into a plus b plus c. नंतरची सेकंड टर्म आहे b म्हणून इथे घेऊ plus b into a plus b plus c. आणि नंतरची थर्ड टर्म आहे c म्हणून इथे घेऊ plus c into ब्रॅकेट a plus b plus c. आता हे सॉल्व करूया, म्हणजे जे मल्टिप्लिकेशन जे आहे ते पुढे प्रोसीड करूया. सो a into a काय होईल या ठिकाणी a स्क्वेअर प्लस a into b म्हणजे ab प्लस a into c ac. तसंच पहा पुढे प्लस b into a ba म्हणजे त्याला आपण ab असंच लिहू शकतो. प्लस b into b काय होईल b स्क्वेअर. तसंच b into c होईल bc. प्लस जसं b ने आपण या ब्रॅकेटला मल्टिप्लाय करून घेतलं तसं c ने पण मल्टिप्लाय करून घेऊ. पहा, सो c into a म्हणजे ca, त्यालाच आपण ac असं पण लिहू शकतो. प्लस c into b bc आणि प्लस c into c c स्क्वेअर. सो फ्रेंड्स, अशा पद्धतीने आपल्याला हे जे एक्सपान्शन मिळालेलं आहे याच्यामध्ये आपण लाईक टर्म्स जे असतील त्यांची ऍडिशन करून घेऊया. म्हणजे ज्यांचे घातांक समान आहेत त्यांची आपल्याला बेरीज करता येईल. पहा, म्हणजे ते जवळ मांडता येतील. थोडक्यात बेरीज करता येईल म्हणजे समान घातांक असणारे जे पद आहेत ते आपण या जवळ घेऊन घेऊया. मग a स्क्वेअर b स्क्वेअर c स्क्वेअर तिघांना प्लस साइन असल्यामुळे ते आपण या ठिकाणी असं लिहू शकतो a स्क्वेअर प्लस b स्क्वेअर प्लस c स्क्वेअर. ओके, सो a स्क्वेअर b स्क्वेअर c स्क्वेअर आला. आता पहा, हा एक ab आहे या ठिकाणी आणि हा पुन्हा एक ab, म्हणजे दोन ab या ठिकाणी मिळाले आपल्याला. 1ab प्लस ab म्हणजे 2ab. सो प्लस 2ab. तसंच प्लस पहा bc प्लस bc 2bc म्हणजे इथं सुद्धा आपल्याला टर्म मिळाली 2 टाइम्स bc. प्लस तसेच ac सुद्धा टर्म आपल्याला दोन वेळा मिळते. ac प्लस ac म्हणजे 2ac. सो हे आलं 2ac. या पद्धतीने या ठिकाणी आपल्याला जर एक्सप्रेशन मिळालं पहा, a स्क्वेअर प्लस b स्क्वेअर प्लस c स्क्वेअर प्लस 2ab प्लस 2bc प्लस 2ac. सो फ्रेंड, या पद्धतीने a प्लस b प्लस c ब्रॅकेट स्क्वेअरचं जे एक्सपान्शन आलं ते असं आहे की a प्लस b प्लस c ब्रॅकेट स्क्वेअर इज इक्वल टू a स्क्वेअर प्लस b स्क्वेअर प्लस c स्क्वेअर प्लस ट्वाइस ab प्लस ट्वाइस bc प्लस ट्वाइस ac. So friends, now we have to study, we have to solve the examples given in practice set 5.3. Practice set 5.4. So विद्यार्थी मित्रांनो, आता आपण प्रॅक्टिस सेट 5.4 मधील एक्झाम्पल्स सोडवूया जे की a plus b plus c ब्रॅकेट स्क्वेअरच्या फॉर्म्युल्यावर आधारलेले आहेत.
सो प्रॅक्टिस सेट 5.4 मधील क्वेश्चन नंबर फर्स्ट आहे एक्सपांड. त्याच्यातलं फर्स्ट एक्झाम्पल दिलेलं आहे आपल्याला एक्सपांड मधील फर्स्ट ते आहे 2p + q + 5 2p + q + 5 ब्रॅकेट स्क्वेअर. सो फ्रेंड आपल्याला 2p + q + 5 ब्रॅकेट स्क्वेअर हे एक्झाम्पल जे आहे a + b + c ब्रॅकेट स्क्वेअरच्या एक्सपान्शन फॉर्म्युल्यानुसार सोडवायचं आहे. तर मग विद्यार्थी मित्रांनो आपण काय करू, या ठिकाणी एक ब्रॅकेट मध्ये आपण तो फॉर्म्युला लिहून घेऊ. कोणता? a + b + c ब्रॅकेट स्क्वेअर इज इक्वल टू a स्क्वेअर + b स्क्वेअर + c स्क्वेअर + 2ab + 2bc प्लस 2ca. आणि या फॉर्म्युल्याच्या आधारे आपल्याला प्रॅक्टिस सेट 5.4 मधील एक्झाम्पल सोडवायचे आहे. सो फ्रेंड्स आता या एक्झाम्पल मध्ये जर आपण पाहिलं तर या ठिकाणी a च्या जागी 2p आहे, b च्या जागी q आहे आणि c च्या जागी 5 आहे. सो बाय युजिंग दिस फॉर्म्युला आपल्याला 2p + q + 5 ब्रॅकेट स्क्वेअर हे एक्झाम्पल सोडवायचे आहे. देयरफॉर 2p + q + 5 ब्रॅकेट स्क्वेअर इज इक्वल टू, आता फॉर्म्युला प्रमाणे काय पाहिजे a स्क्वेअर. सो a च्या जागी या ठिकाणी 2p आहे म्हणून काय लिहिणार आपण 2p चा स्क्वेअर प्लस b स्क्वेअर म्हणजे त्याच्या जागी q आहे म्हणून q स्क्वेअर प्लस c स्क्वेअर म्हणजे याच्या जागी 5 आहे म्हणून 5 स्क्वेअर. ओके, नाउ प्लस 2ab. सो प्लस 2 इंटू a च्या जागी कोणती टर्म आहे आपली 2p इंटू b च्या जागी कोणती टर्म आहे q, पुन्हा प्लस 2bc म्हणजे 2 इंटू b च्या जागी असणारी टर्म कोणती आहे q इंटू c च्या जागी असणारी टर्म आहे 5, पुन्हा प्लस 2ca 2 इंटू c च्या जागी असणारी टर्म आहे आपली 5 इंटू a च्या जागी असणारी टर्म आहे 2p. सो 5 इंटू 2p. ओके, आता पहा विद्यार्थी मित्रांनो या पद्धतीने हे जे आपण मांडणी केलेली आहे बाय युजिंग अ एक्सपान्शन फॉर्म्युला ते सॉल्व करून घेऊया. सो 2p स्क्वेअर आहे तर 2 चा स्क्वेअर झाला 4p चा स्क्वेअर p स्क्वेअर. सो 4p स्क्वेअर प्लस q चा स्क्वेअर आला q स्क्वेअर प्लस 5 चा स्क्वेअर आला 25 प्लस 2 into 2p into q. So 2 into 2 4p, 4p into q 4pq. So 4pq plus 2 into q याला 9 नका समजू, हा q आहे लक्षात घ्या. So 2 into q 2q into 5 किती झाले 10q 5 into 2. ओके, so 10q या ठिकाणी आला आपला प्लस 2 into 5 10 आणि 10 into 2 20. सो इथे आला आपला 20. सो या पद्धतीने आपल्याला 2p plus q plus 5 ब्रॅकेट स्क्वेअरचे एक्सपान्शन मिळालं 4p स्क्वेअर plus q स्क्वेअर plus 25 plus 4pq plus 10q plus 20p. सो फ्रेंड्स नेक्स्ट एक्झाम्पल आहे आपलं दुसरं m plus 2n plus 3r ब्रॅकेट स्क्वेअर. m plus 2n plus 3r ब्रॅकेट स्क्वेअर. विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या या ठिकाणी a च्या जागी m आहे, b च्या जागी 2n आणि c च्या जागी 3r. सो इन द प्लेस ऑफ a there is m, in the place of b there is 2n and in the place of c 3r. According to the formula m plus 2n plus 3r whole bracket square is equal to काय मग या ठिकाणी m स्क्वेअर m चा स्क्वेअर येईल प्लस सेकंड टर्म आहे 2n चा स्क्वेअर प्लस थर्ड टर्म चा स्क्वेअर म्हणजे 3r चा स्क्वेअर. ओके, प्लस 2 into फर्स्ट टर्म into सेकंड टर्म. सो 2 into फर्स्ट टर्म आहे m into second term आहे 2n plus 2 into bc means 2 into second term into third term. So 2 into second term आहे 2n
इंटू थर्ड टर्म आहे 3r प्लस 2 इंटू सी ए म्हणजे 2 इंटू सेकंड टर्म थर्ड टर्म आहे 3r इंटू ए म्हणजे फर्स्ट टर्म आहे m इंटू m. सो आता हे कॅल्क्युलेशन करूया पहा. m चा स्क्वेअर m स्क्वेअर प्लस 2n स्क्वेअर, सो 2 चा स्क्वेअर आहे 4 आणि n चा स्क्वेअर n स्क्वेअर, सो 2n स्क्वेअर आला 4n स्क्वेअर प्लस 3r स्क्वेअर, 3 चा स्क्वेअर 9 आणि r चा स्क्वेअर r स्क्वेअर प्लस पहा 2 इंटू m इंटू 2n, सो 2 इंटू m 2m, 2m इंटू 2n झाला 4mn. ओके, प्लस 2 इंटू 2n इंटू 3r, 2 इंटू 2n 4n, 4n इंटू 3r 12 येणार झाला या ठिकाणी 12 येणार, कारण पार्ट 2 इंटू 2 4, 4 इंटू 3 12, n इंटू r येणार या पद्धतीने. आता प्लस पुढचं पहा 2 इंटू 3 6r झाला, 6r इंटू m 6rm, सो 6rm आला. या पद्धतीने m स्क्वेअर प्लस 4n स्क्वेअर प्लस 9r स्क्वेअर प्लस 4mn प्लस 12nr प्लस 6rm हे झालं एक्सपान्शन ऑफ m प्लस 2n प्लस 3r होल ब्रॅकेट स्क्वेअर. सो फ्रेंड्स, नेक्स्ट एक्झाम्पल अभ्यासूया. आता पुढचं जे उदाहरण आहे ते सोडून घेऊया. पहा पुढचं उदाहरण याच पद्धतीने, फक्त या ठिकाणी आपल्याला एका ठिकाणी मायनस हे साइन दिलंय. कसं सोडवायचं पाहूया. प्रत्यक्षात 3x + 4y - 5p, 3x + 4y - 5p ब्रॅकेट स्क्वेअर असं आपलं थर्ड एक्झाम्पल आहे प्रॅक्टिस सेट 5.4 मधील क्वेश्चन नंबर 4 फर्स्टचं. ओके, सो फ्रेंड लक्षात घ्या 3x + 4y - 5p ब्रॅकेट स्क्वेअर. In the place of A there is 3x, in the place of B there is 4y, in the place of C there is -5p. So according to the given formula, 3x + 4y - 5p bracket square is equal to a square means 3x square plus 4y square, b square means 4y square plus c square means -5p bracket square plus 2 into a means 3x into b means 4y plus 2 into b means 4y into c means -5p plus 2ca means 2 into c च्या जागी आहे -5p into a च्या जागी आहे 3x, so into 3x. आता पहा 3x चा स्क्वेअर म्हणजे 3 चा स्क्वेअर झाला 9x चा स्क्वेअर x स्क्वेअर, 9x स्क्वेअर प्लस 4y स्क्वेअर, 4 चा स्क्वेअर आहे 16y चा स्क्वेअर y स्क्वेअर प्लस या ठिकाणी -5 चा जरी स्क्वेअर असला तरी निगेटिव्ह नंबरचा स्क्वेअर सुद्धा पॉझिटिव्ह असतो म्हणून -5p चा स्क्वेअर येईल प्लस 25p स्क्वेअर. आता पहा प्लस 2 into 3, 2 into 3x झाला 6x, 6x into 4y 24xy होईल या ठिकाणी. आणि या पद्धतीने हा जो प्रॉडक्ट आहे तो आपण लिहून घेऊया. मग 2 into 3 6, 6 into 4 24x into y xy 24xy. ओके, आता पुन्हा पहा या ठिकाणी प्लस 2 into 4y काय होईल 2 into 4y 8y into -5p. या ठिकाणी मायनस आहे आणि हे प्लस आहे, प्लस आणि मायनसचं मल्टिप्लिकेशन मायनस येतं म्हणून इथे मायनस घ्यावा लागेल आपल्याला. सो 8y into -5 -40 y into p yp. ओके, लक्षात आलं असेल तुम्हाला 2 into 4 8 into 5 काय झालं 40 प्लस इंटू मायनस असल्यामुळे मायनस y इंटू p yp. सो -40 yp स्टेप आली आपली. पुढची स्टेप पण पुन्हा काय आहे तर प्लस जरी असलं तरी 2 इंटू -5p आहे, प्लस इंटू मायनस काय होईल मग मायनस 2 इंटू -5p काय होईल 2 5 जा 10, सो -10p -10p इंटू 3x म्हणजे 10 3 जा 30 p इंटू x px. सो या पद्धतीने हे जे एक्सपान्शन आपलं 9x स्क्वेअर प्लस 16y स्क्वेअर प्लस 25p स्क्वेअर प्लस 24xy मायनस 40yp मायनस 30px हे झालं एक्सपान्शन ऑफ
3x plus 4y minus 5p whole bracket square. So fourth example आहे 7m minus 3n minus 4k bracket square. विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीने 7m minus 3n minus 4k bracket square हे आपलं नेक्स्ट एक्झाम्पल आहे. सॉल्व करूया ॲज पर द फॉर्म्युला. पुन्हा फॉर्म्युला या ठिकाणी लक्षात घेऊया. तो आपल्याकडे या ठिकाणी रद्द झाला, पुसला गेला. पुन्हा लिहून घेऊया. फॉर्म्युला काय तो a plus b plus c bracket square is equal to a square plus b square plus c square plus twice ab plus twice bc plus twice ca. ओके, सो या फॉर्म्युलाचा यूज आपल्याला हे एक्झाम्पल सोडवण्यासाठी करायचं आहे. Here in the place of a there is 7m, in the place of b minus 3n, in the place of c minus 4k. So by using the formula 7m minus 3n minus 4k bracket square is equal to, या ठिकाणी होईल 7m bracket square a square असल्यामुळे प्लस minus 3n bracket square b square असल्यामुळे प्लस minus 4k ब्रॅकेट स्क्वेअर c स्क्वेअर असल्यामुळे सो a स्क्वेअर प्लस b स्क्वेअर प्लस c स्क्वेअर जागी आला आपला 7n स्क्वेअर प्लस minus 3n ब्रॅकेट स्क्वेअर प्लस minus 4k ब्रॅकेट स्क्वेअर. आता बघा पुढे काय आहे, प्लस 2ab म्हणजे 2 इंटू a म्हणजे झाला 7m इंटू b म्हणजे minus 3n प्लस 2bc म्हणजे 2 इंटू b च्या जागी झाला तुमचा minus 3n इंटू c च्या जागी आहे minus 4k. सो minus 4k. ओके, पुढचा आहे प्लस 2ca. सो 2 इंटू c च्या जागी आहे आपला minus 4k इंटू a च्या जागी आहे 7m. सो इंटू 7m. आता पहा मग या पद्धतीने 7m स्क्वेअर, सो 7 चा स्क्वेअर आहे 49m स्क्वेअर m स्क्वेअर प्लस मायनसचा स्क्वेअर सुद्धा प्लसच असतो, निगेटिव्ह नंबरचा स्क्वेअर ऑलवेज पॉझिटिव्ह असतो स्क्वेअर म्हणून लक्षात घ्या. minus 3n चा स्क्वेअर या ठिकाणी प्लस 9n स्क्वेअर प्लस इथे minus 4k चा स्क्वेअर येतो येईल 16k स्क्वेअर प्लस आता 2 into 7 14m into 3 minus 3n. सो minus 3n या ठिकाणी प्लस लक्षात घ्यायचं आपल्याला, प्लस हा जो गुणाकार येतोय दोघांचा तो प्लस येतोय आणि प्लस इंटू मायनस पुन्हा काय होईल, मायनस गुणाकार करताना प्लस आणि मायनसचा गुणाकार मायनस येतो म्हणून 2 7 जा 14 14 3 जा 42 m into n m n. ओके, सो फ्रेंड पुढे पण तसंच आहे पहा 2 into minus 3n प्लस इंटू मायनस मायनस होईल म्हणून 2 into minus 3n झाला minus 6n मायनस इंटू मायनस पुन्हा या ठिकाणी प्लस होईल पहा 6n into 4. सो होईल या ठिकाणी 6n into 4 24nk. ओके, मायनस इंटू मायनस प्लस झाला म्हणून पुढे पहा प्लस 2 into minus 4k प्लस इंटू मायनस या ठिकाणी मायनस होईल. सो 2 into 4k झाला 8k into 7m होईल या ठिकाणी 56 km किंवा mk असं पण आपण लिहू शकतो. सो फ्रेंड्स या ठिकाणी पहा 49m square plus 9n square plus 16k square minus 42mn plus 24nk minus 56km हे झालं आपलं एक्सपान्शन ऑफ 7m minus 3n minus 4k होल ब्रॅकेट स्क्वेअर. एक गोष्ट या ठिकाणी तुम्हाला लक्षात घ्यायची आहे, गणिताचे जे मल्टिप्लिकेशनच्या संदर्भातले एक बेसिक नियम आहेत मल्टिप्लिकेशन ऍडिशन सबट्रॅक्शनच्या संदर्भातले, ते काळजीपूर्वक लक्षात घेऊन तुम्ही सॉल्व केलं तर आपलं उत्तर अगदी बरोबर येईल. विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीने आपण आज प्रॅक्टिस सेट 5.4 मधील एक्सपान्शन फॉर्म्युला a + b + c ब्रॅकेट स्क्वेअर वर आधारलेले एक्झाम्पल्स जे आहेत क्वेश्चन फर्स्ट मधील ते सोडवलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीने आपला या ठिकाणी प्रॅक्टिस सेट 5.4 मधील क्वेश्चन नंबर फर्स्ट जो आहे एक्सपांड याच्यातले जे फोर्थ एक्झाम्पल आहेत ते आपण सॉल्व केलेले आहेत. विद्यार्थी मित्रो, या ठिकाणी थांबूया. आजचं सेशन तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.